मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातील किल्ले म्हटल्यावरती आपल्या मनामध्ये प्रसिद्ध असे काही किल्ल्यांची नावं येतात. मग तो सिंधुदुर्ग असू दे, विजयदुर्ग असू दे, रायगड, राजगड, तोरणा असू दे. पण मित्रांनो, आपल्याच महाराष्ट्रामध्ये असेही काही किल्ले आहेत ते स्वतः महाराजांनी बांधले. पण मित्रांनो, त्या किल्ल्यांची नावं आणि इतिहास सोडून द्या, पण लोकांना हेही माहीत नाही आहे की ते किल्ले अस्तित्वात आहे की नाही. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे अशाच एका किल्ल्यावरती जो स्वतः महाराजांनी बांधला आहे. आपल्याच महाराष्ट्रामध्ये आहे, पण अजून त्या किल्ल्याबद्दल जास्ती माहिती कोणाला नाही. तर मित्रांनो, चाललो आहे आपण निवतीच्या किल्ल्यावर. तर नमस्कार मित्रांनो, फायनली मी निघालो आहे निवतीसाठी सावंतवाडीवरून. आणि सीन असा झाला आहे की मी फुल स्लीव्ज आणायला विसरलो आहे, स्किन टाईट आणायला विसरलो आहे. आणि मला माहिती तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की नाही, पण माझ्या तोंडातून वाफा येत आहेत. एवढी थंडी आहे इकडे, अजिबात माहिती नव्हता. पण आय थिंक 1-2 तास थंडी राहील फक्त ही, पण फुल भारी क्लायमेट आहे मित्रांनो. 2 तासाचा प्रवास आहे आय थिंक इकडून, 50 किलोमीटर. पहिलं सावंतवाडीवरून वेंगुर्ला, वेंगुर्ल्यावरून वेंगुर्ल्यावरून परोळे म्हणून एक गाव आहे, आणि परोळेवरून निवती. तर मित्रांनो, आता मी परुळेला पोचलो आहे. आणि परुळेपर्यंत येण्यासाठी तुमच्याकडे 2 ऑप्शन आहेत. आयदर तुम्ही वेंगुर्ल्यावरून येऊ शकता किंवा मालवणवरून येऊ शकता. जर तुम्ही मालवणवरून आलात तर तिथून तुम्ही त्या समोरच्या रस्त्यावरून येणार, तो जो रस्ता दिसतो आहे तो. आणि जर तुम्ही वेंगुर्ल्यावरून येत असाल तर अपोजिट साईडने येणार. दोन्हीकडून जरी आले तरी परुळे हे मीटिंग पॉईंट आहे निवतीसाठी. आणि परुळेवरून तुम्हाला इथे आतमध्ये हा जो लेफ्ट दिसतो आहे त्या लेफ्टला जायला लागणार निवतीला जाण्यासाठी. जर इथून तुम्ही तुमची व्हेकल नाही आणली आणि जर सपोज तुम्हाला रिक्षा किंवा एस टीने जायचं असेल तर इथे रिक्षा पण मिळतात निवतीसाठी. आय थिंक एक 150 रुपीज होतात इथून निवतीपर्यंत जाण्यासाठी. जर एस टीने यायचं असेल तर एस टीचे टायमिंग्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. नमस्कार मित्रांनो, फायनली मी पोचलो आहे निवतीच्या किल्ल्यावरती. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला. आणि ह्या पार्टचं मेन रिझन हे होतं की ह्या किल्ल्यावरून जो होणारा सी ट्रेड आहे किंवा ज्याला आपण समुद्री व्यापार म्हणू, त्या समुद्री व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला महाराजांनी बांधलेला. मित्रांनो, आजच्या काळात किंवा आजच्या दिवशी या किल्ल्याची जी अवस्था आहे ती एवढी काही खास नाही आहे, पण तरीही काही अवशेष या किल्ल्याचे अजूनही शिल्लक आहेत, ते आपण या किल्ल्यावरती बघू शकतो. चला तर बघूया आपण त्या किल्ल्यावरती तुम्ही जर आले तर तुम्हाला काय बघायला मिळेल. मित्रांनो, किल्ल्यावरती पोचल्यानंतर सर्वात पहिलं तुम्हाला दिसते ती म्हणजे तटबंदी. तटबंदीच्या बाजूलाच तुम्हाला हा एक खंदक दिसतो. तुम्ही या ठिकाणी काही पुरुष बघू शकतात. तुम्ही किल्ल्यावरती बघू शकता की अजून पण तटबंदीचा काही भाग जो आहे तो शिल्लक आहे, पण त्याची सध्याची अवस्था जी आहे ती काही एवढी चांगली नाही आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझा विजयदुर्गचा ब्लॉग बघितला असेल तर तिकडच्या गाईडने आपल्याला एक जंगी म्हणून एक प्रकार असतो त्याच्याबद्दल माहिती दिलेली. तर त्याच जंगी तुम्ही ह्या किल्ल्यावरती पण बघू शकता. मित्रांनो, हा किल्ला स्ट्रक्चरवर एवढा खास नसेल हे, पण ह्या किल्ल्यावरती आल्यावरती काही व्ह्यूज आहेत ते तुम्ही नक्कीच मिस नाही केले पाहिजे. तो म्हणजे सर्वात पहिला म्हणजे बोगवे बीचचा दिसणारा व्ह्यू किल्ल्यावरच्या एका बुरुजावरून. नक्की बघा. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट तुम्ही जी मिस नाही केली पाहिजे इकडे आल्यावरती तो म्हणजे इकडचा एक बीच, एक लहानसा बीच आहे इकडे मित्रांनो.
किल्ल्यावरून खालती गेल्यावरती. रस्ता थोडा डिफिकल्ट आहे पण इट्स वर्थ इट. बघा. मित्रांनो, आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आज माझ्या व्हिडिओची एंडिंग मी एका वेगळ्या प्रकारे करणार आहे. ते टिपिकल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब न बोलता काही वेगळं मला तुमच्याबरोबर बोलायचं आहे. मित्रांनो, एका ठिकाणी आपण बघतो आहोत की करोडो रुपये खर्च करून महाराजांचा स्टॅच्यू बांधण्यात येणार आहे. तसंच एका ठिकाणी आपण बघतो तर महाराजांनीच बांधलेल्या एका किल्ल्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जातं. नाही, पॉलिटिकल पार्टीजची इनएफिशियन्सीज ह्या विषयावरती मला बोलायचं नाही आहे. कदाचित त्या विषयावरती एक वेगळी वेबसिरीज बनू शकते. पण मित्रांनो, आपण सगळे एकत्र येऊन एक गोष्ट नक्की करू शकतो, ते म्हणजे अशा किल्ल्यांना आपण भेट देऊ शकतो. कदाचित त्यानंतरच तिकडच्या लोकांना तसंच तिकडच्या गव्हर्नमेंटला कळेल की त्या किल्ल्याचं काय महत्त्व आहे ते. तर मित्रांनो, ह्या किल्ल्याला नक्की भेट द्या. हा किल्ला तुमची वाट बघतो आहे.